नमस्कार मित्रांनो, प्रमोद तोंडवलकर ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे हरिचरणगिरीमध्ये, वेंगुर्ला तालुक्यातल्या ह्या हरिचरणगिरीच्या या गावात आणि पाठीमागे तुम्हाला असा हा विशाल समुद्र दिसत आहे. चला तर बघूया. मित्रांनो, हा फळेफोंडा बीच वेंगुर्ला मालवण रोडवरती हरिचरणगिरीमध्ये आहे. वेंगुर्ला मालवण सागरी महामार्गापासून हा फळेफोंडा बीच 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हे आता आपण फळेफोंडा बीचकडे चाललो आहोत. हा फळेफोंडा बीच वेंगुर्ल्यापासून 12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. कोंडुरा आणि केळूसच्या मध्ये आहे. फळेफोंडा बीचला जाण्यासाठी तुम्ही ह्या अशा कच्च्या रस्त्याने जाऊ शकता. या बीचवरती जाण्यासाठी समोर तुम्हाला ह्या पाण्यातनं जावे लागते किंवा मग ह्या डोंगराच्या पाठीमागून असं पाऊलवाट आहे, तिथून तुम्ही या बीचवरती येऊ शकता.
हरिचरणगिरीचा हा ड्रोनचा व्लॉग. हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर नसाल आणि हा व्लॉग जर तुम्ही TV किंवा लॅपटॉपमध्ये बघत असाल तर तुमच्या मोबाईलनी QR कोड स्कॅन करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.